श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तान आजा है आज आहे भाद्रपद पौर्णिमा आणि आजपासून चालू होत आहे पितृपक्ष स्वामी भक्तानू या दिवसात आपल्याला खूप भक्ती करायची आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण करायचे आहे तर स्वामी भक्तानू आज आपण स्वामींचा असा एक चमत्कारी अद्भुत असा मंत्र ऐकायचा आहे हा मंत्र खूप प्रभावी आहे या मंत्राच्या प्रभावाने तुम्हाला तुमच्या असणाऱ्या सर्व इच्छा पूर्ण होतील हा मंत्र तुम्हाला दररोज एकशे आठ वेळा किंवा त्यापेक्षा जास्त ऐकायचा आहे आयुष्यात येणारी सर्व संकटे दुःख पैशासंबंधी समस्या गरिबी दरिद्री या मंत्राने नष्ट होणार आहे इतका प्रभावी अद्भुत हा मंत्र आहे हा मंत्र ऐकताच तुमच्या भाग्योदय होण्यास सुरुवात होणार आहे त्यामुळे स्वामी भक्तांनो आज या मंत्राकडे दुर्लक्ष करू नका आज पौर्णिमेचा दिवस आहे या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केली जाते म्हणून स्वामी भक्तानू आज स्वामी समर्थ महाराजांचा हा अद्भुत चमत्कारी मंत्र पाच मिनटे ऐका आणि भविष्यातही असेच शक्तिशाली अद्भुत मंत्र ऐकण्यासाठी आजच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट श्री स्वामी समर्थ असे आवर्जून घ्या चला तर मग स्वामी स्वामींच्या या मंत्राचे नामस्मरण करूया ओम श्री सचितानंद स्वामी समर्थाय नमः ॐ श्री सच्चिदानन्दस्वामी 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 समर्थाय नमः ओम श्री सच्चिदानंद स्वामी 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 समर्थाय नमः ॐ श्री सच्चिदानन्दस्वामी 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 समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः ओम श्री स्वामी नमः श्री स्वामी समर्थाय नमः ओम श्री नम स्वामी समर्थाय नमः ॐ श्री सच्चिदानन्दस्वामी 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 समर्थाय नमः ओम श्री सच्चिदानंद स्वामी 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 समर्थाय नमः ॐ श्री सच्चिदानन्दस्वामी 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 समर्थाय नमः ओ ी सच्चिदानन्दवामी समर्थाय नमः ॐ श्री सच्चिदानन्दस्वामी समर्थाय श्री सच्चिदानन्दस्वामी समर्थाय नमः ॐ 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 श्री सच्चिदानन्दस्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः ओम श्री स्वामी समर्थाय नमः ओम श्री स्वामी सचिदनंदस्वामी समर्ताय नम स्वामी सचिदनंदस्वामी समर्ताय नमः ॐ श्री सच्चिदानन्दस्वामी समर्थाय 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 नमः श्री सच्चिदानन्दस्वामी समर्थाय नमः ॐ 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 ॐ श्री सच्चिदानन्दस्वामी समर्थाय नमः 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 ॐ ी सच्चिदानन्दस्वामी समर्थाय नमः ॐ श्री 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 स्वामी समर्था